तुम्हाला दिसत असेल 5 कणकीचे दिवे करून घेतलेत मी तेलाचं बोट घेऊन. पीठ पण आणलं होतं पण लागलं नाही. पिठाने थोडेसे पिटाळ दिसतात आणि मग ते वेगळेच होतात. कणिक गुळ घालून तूप टाकून तिंबायले का हे जर दिवं उकडायचे तर म्हणजे आज दिवं धुईचे आमच्याकडे म्हणते दिवं धुईची आमुषा आहे. नदीला वगैरे नदीला जाऊन धुत होता आम्ही लहान होतो तोपर्यंत. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. बघा आज आहे दीपामावस्या. खरं तर दीपामावस्येचं एक वेगळंच महत्त्व आहे. आपण जसं आता श्रावण मास आरंभ होतो तर बऱ्यापैकी म्हणजे पाऊस येतो, गडगडाट होतो आणि पूर्वीच्या काळी लाईट्स नसायच्या. तर एक म्हणतात ना की वाईटावर चांगल्याचा विजय किंवा अंधकारावर तेजाचा विजय, तशाच प्रकारे म्हणतात ना आपण तिमिरातुनी तेजाकडे, तशा प्रकारचं हे एक पर्व आहे. दीपामावस्या पण आहे, गुरुपोषामृत पण आहे आणि शिवाय गुरुवार पण आहे. तर या तिन्ही गोष्टी एकाच दिवशी साधून आलेल्या आहेत आणि त्यामुळे मग आणखी दुधात साखर म्हटल्यासारखं आहे ते. तर आज मी कशा प्रकारे दीपामावस्येची जी काही पूजा करणार आहे किंवा माझं काय जे रुटीन असणार आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे माझ्या गावाकडे मराठवाडा जो आहे आमचा, तर तिकडच्या भागात विशेषतः लातूर उस्मानाबाद भागात अशा प्रकारे करतात. जसं आता इथून तुम्ही पुढे पाहाल तर जसं 4 कोसाला भाषा बदलते, पाणी बदलतं, तसंच काही रीतिरिवाज थोडेफार बदलू शकतात, परंतु त्यामागची भावना सारखीच असते. हे सगळ्यांनी मनात ठेवायला हवं, कारण थोडेफार चेंजेस असूच शकतात. बघा, मी लहानपणापासून ज्या प्रकारे बघत आली आहे, करत आली आहे, अगदी तसंच आता मी आज माझं जे काही रुटीन आहे दीपामावस्येचं ते पण शेअर करेन, सोबत पूजासुद्धा शेअर करेन. तर चला तर मग लय बडबड न करता सुरुवात करूया आपल्या आजच्या ब्लॉगला. मग काय चालली तयारी आज? आता होय कणिक तिंबायले हे दिवं कणकीत गुळ का बरं? ती वरून गुळ ठेवलं की ती तूप पगळलं की ती गुळ पगळत आहे, म्हणून आधीच कणकीतच घालायले गुळ. हां, त्याच्यामुळं पगळत नाही. कणकीचे दिवे करायचे गुळ घालून ना? गुळ घालून. हां, तूप. हां, यात तूप घालताना ते थोडंसं कोमट केलं तर वितळलेलं तूप घालणं सोपं जातं, गाठी होत नाहीत, नाही तर थोडासा वेळ लागतो. हे कणिक गुळ घालून तूप टाकून तिंबायले का हे जर दिवं उकडायचे तर म्हणजे आज दिवं धुईचे आमच्याकडे म्हणते दिवं धुईची आमुषा आहे. नदीला वगैरे नदीला जाऊन धुत होता आम्ही लहान होतो तोपर्यंत. आता कुणी करीना, तर ही घरी उकडून पूजा करायची ह्याची. म्हणून याच्यात गुळ पुरणाचे वगैरे पण काही जण कुणी पुरणाचे करतंय, कुणी गुळ घालून करतंय, कुणी वरून गुळ ठुतंय, कुणी मधी घालतंय. तसा मी मधी घातला. गुळ, तूप, मीठ असं घालून तिंबायले पीठ. स्कूल मधून बघू मऊ झालं, लय भारी दाखव. लोण्यासारखं झालंय बघ. छान झालं. आज सकाळून ऊन पडलं होतं, त्यामुळे वाटलं होतं की आज खाडं करतो की काय पाऊस, पण हा कोल्हापूरचा पाऊस आहे. मी विसरलेच होते. खाडं कसं करणार, आलाच पाहिजे, हजेरी लावतोच हा. आत्ता कणिक मळून झालेली आहे आणि इथं मी थोडंसं तेलाचं बोट घेतलंय. तुम्ही हवं तर तूपसुद्धा घेऊ शकता. आणि मी कणकीमध्येच तूप घातलंय, तुम्ही पाहिलं असेल. म्हणजे आज आईने मला खूप मदत केली, कारण बऱ्यापैकी गेल्या वर्षी लोड माझ्यावर एकटीवर होता सगळा, पण आईने कणिक पण मळली. आणि मेन म्हणजे ही जी कणिक असते ना, ती आपली रेग्युलरची जी चपातीची कणिक असते तशी अजिबातच नसते. याच्यामध्येच गूळ आणि तूप घालायचं असतं. काही जण नंतरून पण घालतात, म्हणजे दिवा प्रज्वलित करण्या अगोदर थोडासा त्याच्यामध्ये गूळ घालतात आणि तुपाचे दिवे लावतात. तर मी सुद्धा तुपाचाच दिवा लावणार आहे, पण गूळ मी कणकेमध्येच घातलाय. तर आता तुम्ही पाहिलं असेल 5 गोळ्या करून घेतल्यात मी, मीडियम साईजच्या, जास्त मोठ्या नाही, जास्त लहान नाही, कारण हे छान शिजलं गेलं पाहिजे. एकदम जर जाड गोळा घेतला तर ते व्यवस्थित शिजत नाही आणि हे आपल्याला परत गाईला द्यायचा असतो नैवेद्य.
तर त्या हिशोबाने व्यवस्थित दिवा शिजला गेला पाहिजे, म्हणून जास्त जाड पण नाही करायचा, पण जास्त पातळ पण नाही करायचा, नाहीतर ते व्यवस्थित मग बसत नाहीत, दिवे पगळल्यासारखे होतात. आणि कणिक आपल्या चपात्यांची जी असते ती पातळ असते खूप, तशी नाही करायची आहे, मी अगोदरही सांगितलं. तर पाहू शकताय अशा प्रकारे मी 5 दिवे केलेले आहेत. मी जर नवखे असाल आणि जास्त काही त्यातलं माहिती नसेल दिव्यातलं, तर आपला रेग्युलरचा दिवा बस एवढं एक जरी चुनं पाडली तरी पुरेशी आहे. पण मी आता याला 5 पाळ्या पाडलेल्या आहेत. आपण मोदकाला करतो अगदी तशा. आणि गूळ घातल्यामुळे त्यात मी गूळ पावडर घातली आहे, तर ती थोडीशी नॅचरल असल्यामुळे काळपट रंग येऊ शकतो, पण कलर डझंट मॅटर, हेल्थ महत्त्वाची. त्या इथं तुम्हाला दिसत असेल 5 कणकीचे दिवे करून घेतलेत मी तेलाचं बोट घेऊन. पीठ पण आणलं होतं, पण लागलं नाही. पिठाने थोडेसे पिटाळ दिसतात आणि मग ते वेगळेच होतात. आणि आत्ता हे आपल्याला पाण्यात उकडवायचे नाही आहेत, म्हणजे पाण्यातच उकडवायचे आहेत, पण कोरडे राहावे यासाठी एक ट्रिक आहे. तर ती कोणती ते दाखवते, चला किचनमध्ये. गॅस ऑन केलाय मी, त्याच्यावरती एक पातेलं ठेवलं, त्यात पाणी ठेवलेलं आहे आणि मग त्याच्यावर एक चाळण ठेवली आहे आणि त्यामध्ये हे दिवे ठेवते. तुम्ही हवं तर चाळणला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ शकता आणि हे झाकून ठेवले. आता तुम्हाला दिसत असेल आपले जे दिवे आहेत ते तयार होतात, तोपर्यंत जे पितळी दिवे आहेत ते स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मग भेटते तुम्हाला. हे बघा, इथं आई दिवे स्वच्छ करतीये, घासून वगैरे घेतीये लिंबू आणि मिठाणी. आणि इकडं श्रीचं काय चाललंय बघा, श्री पण हेल्प करतोय आजीला, मी पण करणार, मध्ये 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 चाललंय. आता हे दोघं दिवे स्वच्छ करतात म्हटल्यास माझा काही चान्स इथे लागणार नव्हता, त्यामुळे मग मी म्हटलं की चला तोपर्यंत मी इकडं फरशी क्लीन करून घेते. तर पाण्यामध्ये मी गोमूत्र टाकलेलं आहे, हळद टाकली आहे, मीठ टाकलेलं आहे, त्यासोबतच आपलं रेग्युलरचं जे लायझॉल असतं ते सुद्धा मिक्स केलं आहे. आणि आता हे छानपैकी मी क्लीन करून घेते जे फ्लोअर आहे आपलं ते. कारण की बघा, कुठलीही पूजा असेल, सणवार असेल, तर आपल्या रिच्युअल्समध्ये ते येतंच की बाबा केस धुवावेत किंवा मग फरशी घरातली सगळी क्लीन करावी. आणि आजचा दिवस तर एवढा पवित्र आहे, त्यामुळे स्वच्छता तर करायलाच पाहिजे. ही फरशी क्लीन करेपर्यंत इकडे मस्तपैकी आपले दिवे छान उकडलेत. आत्ता तुम्हाला दिसत असेल मी ही चाळण खाली काढून घेते आणि दिवे थंड व्हायला ठेवते, कारण की गरम दिव्यामध्ये आपल्याला याच्यात तूप वगैरे काही घालायचं नाही आहे सध्या. तर थोडंसं थंड होऊ देते, तोपर्यंत चाळण पुन्हा त्याच पातेल्यावर ठेवून मी तूप वितळण्यासाठी इथं याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि हे थोडंसं पातळ होईपर्यंत मी जो आपला उंबरटा आहे तो स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घेते, कपड्यांनी पुसून घेते आणि त्यानंतर हळदीचं लेपन आपल्याला करायचं. हळदी लेपनामध्ये कोणकोणते इन्ग्रेडियंट्स घालायचे या संबंधीचा डिटेल व्लॉग मी या अगोदर शेअर केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर चेकआउट नक्की करा. थोडक्यात सांगते, हळद घ्यायची, चंदन घ्यायचं आहे, त्यासोबतच अष्टगंध सुगंधी असलेला घ्यायचा आहे आणि मेनली याच्यामध्ये गोमूत्र घालायचं आहे. थोडंसं शक्य होत असेल तर अत्तरसुद्धा तुम्ही घालू शकता, जे स्वामींना हिना अत्तर प्रिय आहे ते. त्यानंतर इथं मी घालते रांगोळी. उंबरटा लेपन माझं झालेलं आहे, तर आता मस्त रांगोळी घालते. रांगोळी घातल्याशिवाय ते कंप्लीट झाल्यासारखं वाटतच नाही, त्यामुळे. आणि फुलंसुद्धा वाहून घेते, त्यासोबतच दिवे पण लावते, कारण की बघा आता याची आरतीसुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. दिले पण केल्यानंतर त्यावर अक्षतासुद्धा अर्पण केलेल्या आहेत आणि देवीची पावलं आहेत तिथंसुद्धा हळदी कुंकू मी वाहिलं आहे. तर मी माझ्या पद्धतीने केलं आहे, प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. आणि बघा, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मनाला अगदी प्रसन्न वाटायला होतं. तर छानपैकी उंबरटा लेपन झालेलं आहे आपलं, पाहू शकताय तुम्ही, प्रसन्न वाटतंय. अगदी बारीक आचेवरती मी हे ठेवलं होतं, त्यामुळे आता ते छान वितळले, तुम्ही पाहू शकता. गॅस ऑफ करते आणि आता हे जे तूप आहे वितळलेलं ते आपण दिव्यांमध्ये भरून घेऊ. त्या अगोदर मी वाती ठेवते आणि वाती ज्या आहेत त्या फुलवाती केल्यात, कारण की दिवे साईडनी करपतात, मग गाय तो नैवेद्य नाही घेत असं होतं बऱ्याच वेळा, त्यामुळे. तर आता तूप याच्यामध्ये भरल्यानंतर गूळ मी घालणार नाही आहे याच्यामध्ये अजिबात. त्याचं कारण मी मगाशीच सांगितलं आहे, कणकेतच आपण गूळ घातलेला आहे. आणि माझ्याकडे ज्या काही आरत्या आहेत त्या मी इथं घेतलेल्या आहेत. तसं तर 5 वगैरे किंवा 7 अशा तुम्ही घेऊ शकता. इथे मी स्वास्तिक काढून घेतले रांगोळीनी. आय होप यावेळी तरी ते योग्य आलं असावं. आणि त्यानंतर तिथे पाट ठेवला आहे आणि पाटावरती एक वस्त्र लाल कलरचं अंथरूण घेतलं आहे. ॲक्च्युली 2 वस्त्र घेतली आहेत मी, कारण की माझ्याकडे
पाटा मोठा आहे आणि वस्त्र छोटी आहेत त्यामुळे 2 अंतरली. आणि आता इथं रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे आपली, पाहू शकताय. मी शक्यतो साच्यानेच काढते. जरी येत असेल तरीसुद्धा वेळ कमी लागतो. आणि इथं आता दिवा प्रज्वलित करून घेतला आहे, कारण कुठलीही पूजा करण्याअगोदर दिवा प्रज्वलित केला म्हणजे दिव्याच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने आपण ती पूजा करत असतो. तर इथं आता तुम्हाला दिसत असेल गणेशाची स्थापना करण्यासाठी मी ठेवलेले आहेत तांदूळ, म्हणजेच तांदळाचा चौक, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिले आणि आता गणपती बाप्पा मोरयाला त्याच्यावरती विराजमान करूया. आणि गणपती बाप्पाच्या साक्षीने आता आपल्या पूजेला, दीप अमावस्येच्या पूजेला सुरुवात करूया. तर इथे एक छोटं आसन घेतलं मी, त्याच्यावरती मी माझ्याकडे वन अँड ओनली असलेली एक समई ठेवणार आहे आणि त्याच्यावरती सुद्धा एक चौक करून घेते, हळदी कुंकू अर्पण करते. आणि हळदी कुंकू ठेवल्यानंतर आता त्याच्यावरती मी एक समई ठेवणार आहे. तत्पूर्वी स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, असं अक्का सांगत होती, आई पण सांगते, त्यानुसार मी करते. आता याच्यामध्ये ही जी मोठी समई माझ्याकडे एकच आहे, त्याच्यात तूपसुद्धा मी भरलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि गणपती बाप्पाला फुलं वाहिली आहेत. इकडे ज्या माझ्याकडे समया किंवा छोट्या-छोट्या आरत्या आहेत, आता काही पितळेच्या आहेत, त्या एका लाईनमध्ये ठेवल्यात मी. आणि इकडे मी जास्त आणलेलं नाही आहे, जे लग्नात वगैरे दिलेलं ते बऱ्यापैकी गावीच आहे, त्यामुळे मग सगळं नाही आणलं मी इकडे. कारण की बघा शिफ्टिंगमध्ये खूप सारा प्रॉब्लेम असं म्हणतात, की आजच्या दिवशी ज्या काही आपल्या घरामध्ये अडगळीतसुद्धा पडलेल्या समयी असतील, आरती दिवे असतील, ते सगळे आपल्याला घासून स्वच्छ करून त्यांची आज पूजा करायची असते. कारण की बघा ते नेहमी आपल्याला अंधकारातून बाहेर काढतात आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस असतो. आणि या इथं तुम्हाला दिसत असेल तर मी दिव्यांना हळदी कुंकू अर्पण करते. आणि त्यानंतर ही जी मोठी माझ्याकडे, म्हणजे खूपच मोठी नाही आहे, त्यातल्या त्यात या सगळ्यांमध्ये मोठी असलेली जी समई आहे त्याला वज्रमाळ अर्पण केली आहे. त्यानंतर एक गजरा आहे तो पण अर्पण केलेला आहे. बाकीचे जे दिवे आहेत त्यांना सुद्धा मी माझ्याकडे अवेलेबल असलेले फुलं जी आहेत ती वाहून घेते. समाजात दोन्ही प्रकारची लोक असतात, आस्तिक, नास्तिक. आता याच्यामध्ये जे नास्तिक आहेत ते म्हणणार की याच्या मागे काय लॉजिक आहे, तर मी इथं आवर्जून सांगू इच्छिते की इंडियन कल्चरमधले जे काही रिच्युअल्स आहेत, परंपरा आहेत, सण समारंभ आहेत, त्या प्रत्येकामागे एक लॉजिक आहे, शास्त्र आहे, त्यामुळेच ते लावलेले आहेत. तर इथे आता मी दिवे सगळे प्रज्वलित करून घेते, तुम्ही पाहू शकताय. आणि या इथं मला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते, की तुमच्या घरात जी कुणी लहानगी आहेत त्या मुलींना, मुलांना सगळ्यांना जवळ घेऊन पूजेच्या वेळी बसा, जेणेकरून त्या ऑब्झर्व करतील, पाहतील, त्यामागे तुम्हाला काही प्रश्न विचारतील आणि मग तुम्हाला त्याविषयी त्यांना सांगायला बरं पडेल. कारण की मुलांमध्ये प्रचंड मोठी उत्सुकता असते कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत जाणून घेण्याची. तर त्यामुळे आता इथं मी मांडते 5ही दिवे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता याला हळदी कुंकू अर्पण करते मी. आणि दिव्याला हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर आपल्या स्वतःला सुद्धा ते लावायचं आहे. त्यासोबतच जे अक्षता वगैरे असतात त्यासुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. काही जणी म्हणतील की आम्हाला एवढं या परंपरा किंवा पूजांमधलं माहिती नाही आहे. काही हरकत नाही. आता मी जेव्हा स्कूलवर शिकवायला जात होते तर त्यावेळी मला वेळच नाही मिळायचा, तर मी फक्त मनातून श्रद्धा ठेवून देवाला हात जोडायची, ते मला पुरेसं वाटायचं. परंतु कसं असतं बघा, आपण जाणून घेण्याची तयारी ठेवली आणि वेळ थोडासा काढायचा ठरवला तर सगळ्याच गोष्टी आपसूक होतातच. आत्ता मी ते अनुभवते. अगोदर मला वाटायचं की बापरे, हे कधी करत बसणार आता. पण खरं सांगायचं म्हणजे याच्यात खरंच खूप मोठं आत्मिक समाधान लाभतं. जरी आपण चुकत असलो तर काही हरकत नाही, चुकांमधूनच आपण शिकत असतो आणि मी तेच करते. मला काही याच्यातलं इतकं जास्त नॉलेज नाही आहे, पण त्याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता मला नक्कीच आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल तर मी आरतीसुद्धा केलेली आहे. आणि आरती झाल्यानंतर घरातल्या सगळ्यांनाच आरती द्यायची आहे. आईला दिली, श्रीसुद्धा आरती घेतोय आणि श्रीमान सरकारांनी घेतली, तुम्हीसुद्धा घ्या. आणि मलासुद्धा खरंच खूप भारी वाटतं की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आत्ता माझ्याकडे वेळ आहे आणि मी ते करू शकते. कारण की आपण आपल्यावर जे कोणी उपकार करतात त्या सगळ्यांचे थँक्स मानतो, बरोबर आहे. तर मग दिवेसुद्धा आपल्याला अंधकारातून बाहेर काढतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण थँक्यू म्हणायला हवं की नाही. तशाच पद्धतीनं आजचा हा दिवस त्या आपल्यावरच्या उपकाराची परतफेड करण्याचा आहे, असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि आपल्या मुलांनासुद्धा त्याचं महत्त्व कळेल आपण जर पूजा केली तर. त्यामुळे चुकू द्या पण नक्की करा. आपल्या इकडे दिवस आमुषा म्हणते, इकडे काय गटारी आमुषा म्हणते. ते आता सुरू झाले ते की नाही. इकडंच आहे, इकडंच.
आईस का क्लोज करतोस रे? लेकराच्या मागेली पिढा जाऊ दे एवढंच मागते देवाला बरं का. ए नौटंकी श्री, शाकड खायला मिळाल तुला? होय? शाकड अजून देऊ का साखर? आरती झाल्यानंतर लागलीच नैवेद्य अर्पण केला आणि प्रसाद म्हणून सगळ्यांना घरात जेवढे काही मेंबर आहेत त्यांना सुद्धा तो द्यायचा असतो, तर तो मी दिला. आणि हात जोडून देवाला एवढंच मागणं मागते की देवा, माझं तर तू चांगलं करतोच आहेस, पण जगामध्ये जेवढी काही लहान मुलं आहेत, नवीन पिढी आहे, या जगातील सगळ्या लोकांना सुखी कर. जसं की तुकाराम महाराजांनी म्हटलेलं की हे विश्वाची माझे घरत, अगदी तसंच सगळ्यांना सुखी कर आणि त्यानंतर मला कर. माझ्याकडनं काही चूक-भूल झाली असेल तर ती चूक माझ्या पदरात घाल आणि मला मोठ्या मनाने माफ कर, अशी प्रार्थना करायची. तर आज आहे गतहारी अमावस्या आणि बघा कसं असतं, बऱ्याच वेळा अपभ्रंशाने त्याचं वेगळंच काहीतरी नामकरण होतं, तसं गटारी अमावस्या झालेलं आहे, पण तसं नाही आहे. हे आपण एकमेकाला सांगितलं पाहिजे आणि नेक्स्ट जनरेशन जे आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवायला पाहिजे. तर तुम्हा सर्वांना उद्यापासून श्रावण मासारंभ होतो, तर सगळ्यांना श्रावण मासारंभाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा दिवस खूपच विशेष असा आहे, कारण की आज आहे गुरुपोष्य अमृत आणि दुसरं म्हणजे गुरुवार आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे आपले दीपपूजा किंवा दीपामावस्या, अशा 3 गोष्टी एका दिवशीच साधून आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे केली आहे मी दीपामावस्येची पूजा. गेल्या वर्षी पण केली होती, त्याचा सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेच, तर तुम्ही ते चेकआउट नक्की करू शकता. आणि कशी वाटली तुम्हाला पूजा ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.